विद्यार्थी मित्रों, आज अपन प्रोटेक्शन एक्सेसरीज फिट करणे आणि डेमॉन्स्ट्रेशन देणे याचा अभ्यास करणार आहोत। तर गाडीवर प्रोटेक्शन साठी म्हणजे गाडीच्या प्रोटेक्शन साठी इतर गोष्टींची सुरक्षितता राहावी यासाठी बऱ्याच सुरक्षित साधनांचा उपयोग केला जातो। तर यामध्ये ग्रिल गार्ड गाडीला पुढील बाजूने आणि मागील बाजूने बसवले जाते। तो या ग्रिल गार्डचा जो उपयोग आहे तो उपयोग ज्यावेळेस गाडीचा पुढील बाजूने किंवा मागील बाजूने ॲक्सिडेंट होतो त्यावेळेस अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये डॅमेज होत असतो आणि हे डॅमेज कमी करण्यासाठी किंवा होऊ न देण्यासाठी गाडीला ग्रिल गार्डची आवश्यकता भासते। म्हणून गाडीला अशा पद्धतीचे ग्रिल गार्ड हे पुढील बाजूने तसेच मागील बाजूने सुद्धा बसवले जाते। ग्रिल गार्डचे अनेक प्रकार आपल्याला गाड्यांवर पाहायला मिळतात, त्यापैकी काही प्रकार आपण पाहूयात। अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे ग्रिल गार्ड्स हे आपल्याला गाड्यांवर पाहायला मिळतात। हे जे ग्रिल गार्ड्स आहेत हे गाडीच्या रचनेनुसार आणि त्या गाडीवर बसवण्याच्या पद्धतीनुसार आणि वेगवेगळ्या साइजेसमध्ये हे ग्रिल गार्ड आपल्याला पाहायला मिळतात। ग्रिल गार्ड बसवण्यापूर्वी अशा पद्धतीने गाडी पुढील बाजूने अनसेफ असते आणि गाडीवर ग्रिल गार्ड बसवल्यानंतर अशा पद्धतीने पुढील बाजूने, खालील बाजूने, वरील बाजूने, साईडने हे गाडीचं प्रोटेक्शन होत असतं। यामध्ये पुढील जी बाजू आहे रेडिएटरची किंवा इंजिनची जी बाजू आहे ती या पद्धतीने संरक्षित केली जाते। त्यानंतर या साईडच्या बाजूला ज्या हेडलाईट्स आहेत किंवा इंडिकेटर्स आहेत किंवा साईडची जी बाजू आहे तिला सुद्धा संरक्षण करण्याचं काम या ग्रिल गार्डकडून केलं जातं। या ग्रिल गार्डची गाडीवर बसवण्याची कृती जी आहे ते आपण पाहणार आहोत। तर या ग्रिल गार्डला त्या ठिकाणी बसवण्यासाठी अशा वेगवेगळ्या टूल्स आणि इक्विपमेंटचा उपयोग केला जातो। या टूल्सचा कशा पद्धतीने उपयोग केला जातो तेही आपण संबंधित कृतीमध्ये पाहणार आहोत। सर्वप्रथम आपल्याला खालील बाजूने असलेले जे लोअर बंपर गार्ड आहे हे लोअर बंपर गार्ड खोलून घ्यायचे आहे। या लोअर बंपर गार्डला असलेल्या वेगवेगळ्या ठिकाणी जे त्याचे माउंटिंग ब्रॅकेट्स आहेत त्याला ज्या ज्या ठिकाणी स्क्रूविंग किंवा नटबोल्टच्या साहाय्याने बसवलेलं आहे ते आपल्याला प्रथम खोलून घ्यायचे आहेत। प्रथम डाव्या बाजूने किंवा उजव्या बाजूने अशा पद्धतीने असलेल्या खालील बाजूने स्क्रू असेल किंवा बोल्ट असेल तो काढून घ्यायचा। त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचा सुद्धा त्या ठिकाणी जो बोल्ट आहे किंवा जो नट आहे किंवा स्क्रू आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने चार किंवा पाच किंवा सहा किंवा संख्येने जेवढे असतील तेवढे बोल्ट असतील किंवा स्क्रू असतील ते आपल्याला त्या संबंधित गार्डपासून बंपर गार्डपासून आपल्याला खोलून घ्यायचे आहेत। नंतर हे बंपर गार्ड आपल्याला गाडीपासून वेगळे करायचे आहे। ग्रिल गार्डचे जे माउंटिंग ब्रॅकेट्स आहेत ते माउंटिंग ब्रॅकेट्स बसवण्यासाठी काही वेळेला संबंधित जे गार्ड आहे मडगार्ड आहेत त्याचे जे आवरण आहे ते आवरण आपल्याला काही ठिकाणी कट करावं लागते। अर्थातच ही गार्ड बसवण्याची कृती प्रत्येक गाडीवर अशीच असेल असं नाही, तर त्या गाडीच्या रचनेनुसार त्या गार्डच्या रचनेनुसार ही कृती वेगळी वेगळी असू शकते। अशा पद्धतीने कटिंग प्लायरच्या साहाय्याने आपल्याला संबंधित जे मडगार्ड आहे सेफगार्ड आहे ते आपल्याला दोन्ही बाजूने कट करून घ्यायचे जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला माउंटिंग ब्रॅकेट बसवणे सोपे जाईल। त्यानंतर आपल्याला ही जी समोरची फ्रंट नेट ग्रिल आहे ती आपल्याला खोलून घ्यायची आहे। त्यासाठी तिचे जे माउंटिंग्स आहेत ते माउंटिंगचे जे बटन्स आहेत ते बटन्स या विशिष्ट टूलच्या साहाय्याने आपल्याला काढायचे आहेत। या अशा पद्धतीने ते रबर बटन्स जे आहेत किंवा लॉक्स आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत किंवा स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने आपल्याला ते काढता येतात।
त्यानंतर त्या ग्रिलच्या वरील बाजूने आणि खालील बाजूने सेंटरला अशा पद्धतीचे जे बोल्ट्स आहेत किंवा स्क्रू बोल्ट्स आहेत ते आपल्याला खोलून घ्यायचे. वरील बाजूला आणि खालील बाजूला अशा दोन्ही बाजूला ते असतात, ते खोलून घ्यायचे आहेत. किंवा त्या ग्रिलची जशी रचना असेल त्या रचनेच्या माउंटिंग ब्रॅकेटच्यानुसार आपल्याला ते बोल्ट्स किंवा स्क्रू काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे काढून घेतल्यानंतर ते ग्रिल जे आहे ते ग्रिल आपल्याला गाडीपासून वेगळे काढायचे आहेत. त्यानंतर या साइड फेंडर गार्डला किंवा या ठिकाणून जे एअर फेंडर गार्ड आहे ते एअर फेंडर गार्डचे जे बटन्स आहेत ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि ते बटन काढल्यानंतर हे जे संबंधित जे एअर फेंडर गार्ड आहे ते एअर फेंडर गार्ड आपल्याला त्या चॅसिसपासून काढून घ्यायचे आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्याही बाजूचे जे फेंडर गार्ड आहे ते सुद्धा काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला जे ग्रिल गार्ड आहे त्या ग्रिल गार्डचे जे ब्रॅकेट्स आहेत ते बसवण्यासाठी जागा आपल्याला करून घ्यायची आहे. त्यासाठी या ठिकाणचे माउंटिंग जे नट आहेत आणि बोल्ट आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. ते अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहेत आपल्याला ते दोन्ही बाजूने. आणि त्या ठिकाणी आपल्याला ब्रॅकेट बसवायचे आहे. लोअर माउंटिंग ब्रॅकेट जे आहे ते ब्रॅकेट बसवायचे आहे. हे पहा, हे जे ब्रॅकेट आहे हे लोअर ब्रॅकेट जे आहे ते आपल्याला इथे बसून घ्यायचे आहे, ह्याही बाजूला बसवायचे आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्याही बाजूला म्हणजे उजव्या आणि डाव्या दोन्हीकडे आपल्याला अशा पद्धतीने लोअर माउंटिंग ब्रॅकेट जे आहे ते बसून घ्यायचं आहे. हे पहा, दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला बसून घ्यायचं आहे. ते हे ते लोअर माउंटिंग ब्रॅकेट आहे. आता ह्या लोअर माउंटिंग ब्रॅकेटला आपल्याला या बोल्टच्या साहाय्याने आणखीन सपोर्ट द्यायचा आहे. हे अशा पद्धतीने हा बोल्ट या लोअर ब्रॅकेटला चासीस जे आहे किंवा क्रॉस मेंबर आहे त्या क्रॉस मेंबरला अशा पद्धतीने तो बोल्ट लावून घ्यायचा आहे. आणि त्या बोल्टला वॉशरसह हा जो नट आहे तो नट लावून टाईट करायचा आहे. डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला अशा दोन्हीकडे आपल्याला संबंधित जे माउंटिंग ब्रॅकेट आहे ते डाव्या आणि उजव्या बाजूला बसून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला जे अगोदर काढलेले जे एअर फेंडर गार्ड आहेत ते पुन्हा दोन्हीकडे बसून घ्यायचे आहेत. हे जे एअर फेंडर गार्ड आहेत ते ह्या बाजूला आणि ह्या बाजूला बसून घ्यायचे आहेत. हे अशा पद्धतीने हे एअर फेंडर गार्ड जे आहेत ते बटनच्या साहाय्याने डाव्या आणि उजव्या बाजूला बसून घ्यायचे आहेत. हे पहा, दोन्ही बाजूला बसवलेले आपण. त्यानंतर ग्रिल गार्डचे जे अप्पर ब्रॅकेट आहे ते अप्पर ब्रॅकेट आपल्याला बसून घ्यायचे रेडिएटरच्या बाजूला. त्यासाठी अशा स्पेशल बोल्टचा उपयोग केला जातो आणि स्पेशल जी स्प्रिंग आहे या स्प्रिंग वायरचा वापर केला जातो. तो कसा केला जातो तेही आपण पाहणार आहोत. हे पहा, संबंधित जी वायर आहे ती वायर, हा जो बोल्ट आहे हा वायरच्या साहाय्याने रेडिएटर माउंटिंग ब्रॅकेटमधून घालून हा जो बोल्ट आहे हा आतील बाजूने बसवला जातो. आणि हा बोल्ट बसवल्यानंतर त्या ठिकाणी हे जे वॉशर आहे प्लास्टिक वॉशर आहे तेही बसवलं जातं सपोर्टिंगसाठी. हा जो बोल्ट आहे हा निखळून पडू नये म्हणून. दुसऱ्या बाजूचे सुद्धा माउंटिंग ब्रॅकेट त्याच पद्धतीने लावून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आणि नंतर त्या दोन्ही माउंटिंग ब्रॅकेटचे जे माउंटिंग बोल्ट्स आहेत ते आपल्याला योग्य टॉर्कने टाईट करायचे आहे. हे दोन्ही बाजूचे ब्रॅकेट्स बसून घ्यायचे आपल्याला. अप्पर जे ब्रॅकेट आहे ते अप्पर ब्रॅकेट. पुन्हा जे ग्रिल आपण मगाशी नेट ग्रिल काढलं ते नेट ग्रिल ज्या पद्धतीने काढलं त्याच पद्धतीने पुन्हा गाडीवर बसून घ्यायचं आहे. त्यानंतर
हे जे मेन ग्रिल गार्ड आहे आपल्याला बसवायचे लोअर माउंटिंग ब्रॅकेट मध्ये अशा पद्धतीने लूज बसवून घ्यायचे आहे आणि या ठिकाणी बोल्टच्या सहाय्याने लूज बसवून घ्यायचे आहे अशा पद्धतीने हे जे माउंटिंग ब्रॅकेट आहे लोअर माउंटिंग ब्रॅकेट त्या लोअर माउंटिंग ब्रॅकेटला नटबोल्टच्या सहाय्याने लूज बसवून घ्या वर उचलून लावता येईल या अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला ते ग्रिल गार्ड बसवून घ्यायचे आहे त्यानंतर ग्रिल गार्ड वर उचलून आपल्याला वरच्या माउंटिंग ब्रॅकेटमध्ये बसवायचे आहे वरच्या माउंटिंग ब्रॅकेटमध्ये या पद्धतीने आपल्याला बसवून घ्यायचे त्या ठिकाणी असलेले जे माउंटिंग ब्रॅकेटचे बोल्ट आहेत किंवा स्क्रू आहेत किंवा नटबोल्ट आहे त्याच्या सहाय्याने वरच्या बाजूला ते ग्रिल गार्ड जे आहे त्या ग्रिल गार्डला बसवून घ्यायचे आहे त्यानंतर ग्रिल गार्डची जी खालील बाजू आहे त्या बाजूचे जे नटबोल्ट आहेत ते आपल्याला डाव्या बाजूचे आणि उजव्या बाजूचे अशा दोन्हीकडचे जे नटबोल्ट आहेत ते आपल्याला घट्ट करायचे आणि हे जे ग्रिल आहे ते ग्रिल आपल्याला व्यवस्थितपणे टाईट करायचे आहे हे आता अप्पर बाजूने जे ग्रिल बसवलेले आहे त्या ग्रिलचे माउंटिंग ब्रॅकेट आहे अप्पर बाजूचे जे माउंटिंग ब्रॅकेट आहे त्या माउंटिंग ब्रॅकेटमध्ये संबंधित ग्रिलचा त्या ठिकाणी बोल्टच्या सहाय्याने फिटिंग करायचं आहे संपूर्ण ग्रिल गार्डचे फिटिंग झाल्यानंतर बॉनेट बंद करून घ्यायचे हे संपूर्ण ग्रिल गार्ड आहे हे अशा पद्धतीने आपण बसवून घेतले याचा जो व्हिडिओ आहे प्रत्यक्ष कृती करण्याचा तोही आपण आता पाहणार आहोत अशा पद्धतीने ग्रिल गार्ड आपल्याला बसवून घ्यायचे आहे या टूलचा आपण वापर करून संबंधित कृती करणार आहोत ग्रिल गार्ड बसवण्याची वेगवेगळ्या प्रकारचे स्पेशल टूल्स आहेत याहीपेक्षा वेगळे टूल्स आपल्याला आपल्या ग्रिल गार्डनुसार मॉडेलनुसार बदलता येतात प्रथम गाडी जॅकअप करून घेतली आणि आपल्याला आता हे जे गार्ड आहे हे जे लोअर बंपर गार्ड आहे हे लोअर बंपर गार्ड आपल्याला काढून घ्यायचं आहे यासाठी याचे असलेले माउंटिंग जे बोल्ट्स असतील किंवा स्क्रूज असतील ते ब्रॅकेट्सपासून काढून हे गार्ड आपल्याला गाडीपासून वेगळं करायचं आहे संबंधित ब्रॅकेटचे स्क्रू जे आहेत डावीकडे उजवीकडे असलेले किंवा बोल्ट्स असतील ते काढून सेंटरला असतील ते सगळे जेवढे नटबोल्ट्स असतील किंवा स्क्रू असतील ते काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर त्या गार्डला गाडीपासून वेगळं करून घ्यायचं आहे गार्ड काढताना काळजी घ्यायची कुठे डॅमेज होणार नाही फायबर्स असल्या कारणामुळे आता हे माउंटिंग ब्रॅकेट जे आहे ते माउंटिंग ब्रॅकेट आपल्याला लोअर माउंटिंग ब्रॅकेट बसवायचे परंतु अडचण करत असेल तर अशा पद्धतीने कटिंग प्लायरच्या सहाय्याने संबंधित जे मडगार्ड आहे खालील बाजूचं ते कट करून घ्यायचं आहे असंच डाव्या बाजूने आणि उजव्या बाजूने दोन्हीकडील जे मडगार्ड आहे खालील बाजूचे ते काढून घ्यायचे आपल्याला अर्थात ही कृती सगळ्याच गाड्यांवर अशीच असेल नाही वेगळाही त्या ठिकाणी कृतीचा भाग असू शकतो जर समजा अडचण होत नसेल करत नसेल तर अशा ठिकाणी अशा कटिंग करायची गरज नाही दोन्ही बाजूने डाव्या आणि उजव्या बाजूने अशा पद्धतीने ते काढून घ्यायचे बॉनेट उघडून हे जे समोरचे जे नेट ग्रिल आहे हे नेट ग्रिल आपल्याला आता खोलायचं आहे बटन जे आहे ते बटन दोन्ही बाजूचे काढून घ्यायचे आहेत विशेष टूल जे आहे स्पेशल टूलच्या सहाय्याने सेंटरला खाली आणि वरच्या बाजूने अशा पद्धतीचे बोल्ट असतील स्क्रू बोल्ट असतील तर ते काढून घ्यायचे जेणेकरून ग्रिल जे आहे ते गाडीपासून चासीसपासून वेगळं होईल संपूर्ण त्या ठिकाणी असलेले माउंटिंग ब्रॅकेटचे बोल्ट्स असतील किंवा बटन्स असतील काढून घेतल्यानंतर हे ग्रिल आपल्याला सहजपणे असं काढून घेता येतं आणि हे नेट ग्रिल आहे हे गाडीपासून वेगळे केले त्यानंतर हे एअर जे गार्ड आहे किंवा एअर त्या ठिकाणी फेंडर एअर गार्ड फेंडर आहे हे एअर फेंडर गार्डचे बटन्स काढून घ्यायचे आहेत उजवीकडे डावीकडे दोन्हीकडे असलेले जे एअर फेंडर गार्ड आहेत हे दोन्ही आपल्याला काढून घ्यायचे आहेत दोन्हीकडचे अशा पद्धतीने आपल्याला एअर फेंडर गार्ड काढून घेतलेत या ठिकाणी आपल्याला जे माउंटिंग ब्रॅकेट आहे ग्रिल गार्डचे ते बसवायचे आहे लोअर साईडचे या डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्हीकडे अशा पद्धतीचे आपल्याला जे
नटबोल्ट्स आहेत ते खोलून या ठिकाणी आपल्याला संबंधित जे दोन गार्ड आहेत लोअर डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्हीकडे आपल्याला अशा पद्धतीने खोलून गार्ड माउंटिंग ब्रॅकेट हे अशा हे माउंटिंग ब्रॅकेट जे आहे ते बसवायचे आहे डावीकडे आणि उजवीकडे सुद्धा। त्यानंतर त्याचे जे नट्स आहेत कॅप नट आहेत ते टाईट करून घ्यायचे, योग्य तो टॉर्क द्यायचा याही ठिकाणी। हे पहा डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्हीकडे बसवायचे आहेत आपल्याला। ही दुसरी बाजू आहे, याही ठिकाणी आपल्याला जे गार्ड आहे त्या गार्डचे माउंटिंग ब्रॅकेट जे आहे लोअर माउंटिंग ब्रॅकेट ते अशा पद्धतीने बसून घ्यायचे आहे। योग्य टॉर्कने टाईट करणं खूप गरजेचं असतं। लोअर गार्ड बसवल्यानंतर आपल्याला अप्पर गार्ड बसून घ्यायचे आहे। हे पहा हे लोअर गार्ड जे आहे हे लोअर गार्ड आपण बसून घेतले। त्याला क्लॅम्पिंग करण्यासाठी हा जो थ्रूआउट बोल्ट आहे या थ्रूआउट बोल्टने हा जो क्रॉस मेंबर आहे चासीसचा त्या क्रॉस मेंबरमध्ये अशा पद्धतीने हा बोल्ट बसून घ्यायचा आहे। आणि ह्या बोल्टच्या मध्ये इथे स्पेसर बसवायचा, हा जो स्पेसर आहे वॉशर आहे पण हा स्पेसरचं काम करतो, हा स्पेसर या ठिकाणी बसून घ्यायचा आपल्याला। आणि हीच कृती आपल्याला डावीकडे आणि उजवीकडे दोन्हीकडे हे जे लोअर माउंटिंग ब्रॅकेट आहेत ते लोअर माउंटिंग ब्रॅकेट बसून घ्यायचे आहेत। तर हा जो थ्रूआउट बोल्ट आहे या थ्रूआउट बोल्टने आपल्याला या ठिकाणी माउंटिंग ब्रॅकेट घट्ट करून घ्यायचे आहे। नट बसून संबंधित जे माउंटिंग ब्रॅकेट आहे या माउंटिंग ब्रॅकेटची ही खालील बाजू ही व्यवस्थितपणे घट्ट करून घ्यायची, त्याला लागणारा जो टॉर्क आहे तो सुद्धा लावून घ्यायचा आहे। डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्हीकडे हे माउंटिंग ब्रॅकेट आपल्याला बसवून घ्यायचं आहे। हे पहा हे दुसरी बाजू आहे त्याची, दुसऱ्या बाजूचं ब्रॅकेट आपण बसवून घेतो आहे। या माउंटिंग ब्रॅकेटला जे ग्रिल गार्ड आहे ते गार्ड खालील बाजूने या ठिकाणी आधारलेलं असतं किंवा बसवलेलं असतं। योग्य टॉर्कने टाईट करून घ्यायचे दोन्ही गार्ड। त्यानंतर आपण मगाशी काढलेले हे जे एअर फेंडर गार्ड आहेत ते एअर फेंडर गार्ड दोन्ही बाजूला बसवून घ्यायचे आहेत। हे दोन्ही बाजूने एअर फेंडर गार्ड जे आहे ते एअर फेंडर गार्ड काढलेले परत आपल्याला पुन्हा जागेवर बसवून घ्यायचे आहेत। जे बटन आहे ते बटन प्रेस करून बसवायचे आहे। दोन्ही बाजूचे एअर फेंडर गार्ड जे आहेत ते एअर फेंडर गार्ड बसवून घ्यायचे आहेत। अर्थात ही कृती प्रत्येक गाडीला असेलच असं नाही, गाडीच्या रचनेनुसार मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे वेगळं असू शकतं। त्यानंतर हे जे अप्पर ब्रॅकेट आहे गार्डचं जे अप्पर माउंटिंग ब्रॅकेट आहे ते ब्रॅकेट आपल्याला बसून घ्यायचे, जे रेडिएटरच्या ठिकाणी जे या ठिकाणी रेडिएटर माउंटिंग जे ब्रॅकेट आहे त्याला बसवायचं आहे। हा विशिष्ट प्रकारचा हा बोल्ट आहे, क्लॅम्प बोल्ट विशिष्ट प्रकारचा आहे, तो आतमध्ये जाऊन या ट्यूबमध्ये बसतो। त्याची बसवण्याची कृती आपण वेगळी आहे ती पाहूया। ह्या स्प्रिंग त्या ठिकाणी असलेल्या वायरने या बोल्टला बसवलं जातं, ती कृती आपण पाहूया। विशिष्ट पद्धतीचा या ठिकाणी हा बोल्ट आहे, तो बसवणं अवघड असतं, मग ह्या पद्धतीने आपल्याला बसवायचा आहे जेणेकरून हा बोल्ट आतमध्ये निखळून पडणार नाही। ही पहा स्प्रिंग अशी आतमध्ये घुसून बसवायची, अर्थात पुन्हा तेच, अर्थात अशा पद्धतीची माउंटिंग प्रत्येक ठिकाणी असेल असं नाही, तर सहज आणि सुलभ माउंटिंग वेगळ्या ठिकाणी असू शकतं। हे पहा या बाजूने काढून घेतलं, हा बोल्ट असा बसवला आणि मग बोल्ट असा या होलमध्ये असा ओढून घ्यायचा, हा बोल्ट असा वायरने ओढून घ्यायचा आणि हा बोल्ट निखळून पडू नये म्हणजे प्लास्टिकचं जे वॉशर आहे गार्ड वॉशर हे लावून घ्यायचं आहे, त्याला थ्रेडिंगच्या साह्याने बसवायचं आहे। अशा पद्धतीने थ्रेडिंगच्या साह्याने बसवल्यानंतर हा जो बोल्ट आहे हा बोल्ट पडणार नाही आणि हे वॉशर बसवल्यानंतर ही स्प्रिंग काढून घ्यायची आपल्याला। आणि ही कृती दोन्ही बाजूला करायची आहे, डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्हीकडे अशा पद्धतीने हे माउंटिंग बोल्ट बसून घ्यायचे आहे, कारण यामध्ये अप्पर माउंटिंग ब्रॅकेट जे आहे ग्रिल गार्डचे ते बसणार आहे। हे पहा उजव्या बाजूला सुद्धा आपण बसून घेतो आहे, त्याच पद्धतीने दोन्ही बाजूला बसून घेतो आहे आणि ह्या बोल्टवर आपल्याला अप्पर माउंटिंग ब्रॅकेट जे आहे ते बसून घ्यायचे आहे। हे माउंटिंग ब्रॅकेट या बाजूने त्या संबंधित बोल्टवर इथे बसून घ्यायचे आहे। हीच कृती दुसऱ्याही बाजूला करायची आहे। अशा पद्धतीने
ही ग्रिल मध्ये घालून हा इथे बोल्ट जो आहे त्या बोल्टला नट बसून हे ब्रॅकेट संबंधित जी फ्रेम आहे त्या फ्रेमला टाइट करून घ्यायची आहे। आणि ही कृती अशीच आपल्याला दुसऱ्या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला सुद्धा करायची आहे। जसं नट रनरच्या सहाय्याने घट्ट करून घ्यायचे आहे हीच कृती दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे त्याच पद्धतीने। आणि हे माउंटिंग ब्रॅकेट आपल्याला संबंधित बोल्टवर बसून घ्यायचं आहे। आता दोन्ही बाजूचे अप्पर आणि लोअर अशा प्रकारचे माउंटिंग ब्रॅकेट बसून झाल्यानंतर नेट ग्रिल जे आहे ते नेट ग्रिल गार्ड वर बसून घ्यायचे आहे। त्याचे संबंधित असलेले जे ब्रॅकेट्स आहेत त्या ब्रॅकेटचे संपूर्ण बोल्ट्स बसून घ्यायचे आहेत। खाली आणि वर अशा दोन्ही ठिकाणी सेंटरला बसून घ्यायचे जे बटन्स आहेत ते बटन्स पुन्हा प्रेस करून बसवायचे आहेत। बटन खराब झाले असेल तर नवीन बटन बसवायचे आहेत। आता हे जे ग्रिल गार्ड आहे हे खालील बाजूने लूज बोल्टच्या सहाय्याने बसून घ्यायचे या ठिकाणी दोन्ही बाजूला आणि नंतर हे ग्रिल गार्ड उचलून आपल्याला वरच्या ब्रॅकेटमध्ये बसून घ्यायचे अप्पर ब्रॅकेटमध्ये। हे खालील बाजूने अशा पद्धतीने संबंधित ब्रॅकेट बोल्टमध्ये आपल्याला इथे दोन्ही बाजूने बसून घ्यायचे आहे लूज बसून घ्यायचे जेणेकरून त्याची मुवमेंट आपल्याला सहजपणे करता येईल। या पद्धतीने ब्रॅकेट वर उचलून अप्पर जे माउंटिंग ब्रॅकेट आहे त्या अप्पर माउंटिंग ब्रॅकेटमध्ये आपल्याला हे गार्ड जे आहेत ते बसून घ्यायचे आहे। त्यानंतर अप्पर माउंटिंग ब्रॅकेटचे जे बोल्ट आहेत ते घट्ट करून घ्यायचे आहेत। नंतर लोअर माउंटिंग ब्रॅकेटचे जे बोल्ट आहेत ते घट्ट करून घ्यायचे आहेत आणि संबंधित जे ग्रिल गार्ड आहे ते ग्रिल गार्ड आपल्याला गाडीवर व्यवस्थितपणे लावून घ्यायचे आहे। हे लोअर माउंटिंग ब्रॅकेटचे जे बोल्ट आहेत ते बोल्ट आपल्याला बसून घ्यायचे आहेत। लोअर माउंटिंग ब्रॅकेटचे बोल्ट दोन्ही बाजूने बसवून योग्य टॉर्कने टाईट करायचे आहे। योग्य टॉर्कने दोन्ही बाजूला अशा पद्धतीने हे बोल्ट नटच्या सहाय्याने टाईट करून घ्यायचे आहेत। म्हणजे खालील बाजूने जे ब्रॅकेट आहे लोअर ब्रॅकेट त्याला आपण हे जे गार्ड आहे ते व्यवस्थितपणे बसून घेतलं। त्याच पद्धतीने वरील बाजूने असलेले सुद्धा जे गार्ड आहे त्या ठिकाणी अप्पर माउंटिंग ब्रॅकेटला बसून घ्यायचं आहे। आणि ही आपली हे जे गार्ड आहे हे बसवण्याची कृती पूर्ण झालेली आहे। विद्यार्थी मित्रांनो आपल्या भारतामध्ये अशा या ग्रिल गार्डला गाडीवर बसवण्यासाठी बंदी आहे। जर अशा पद्धतीचं ग्रिल गार्ड जर बसवलं असेल तर 1000 रुपये दंड त्या ठिकाणी दिला आहे। आता ही बंदी का केलेली आहे ती सुद्धा आपण थोडक्यात पाहूया। तर ग्रिल जे आहे त्या ग्रिलमुळे ॲक्सिडेंट झाल्यानंतर ग्रिलमुळे जे बॉडी स्ट्रक्चर आहे त्याला डायरेक्ट धक्के बसतात आणि डायरेक्ट धक्के बसल्यामुळे आतमध्ये असलेले जे काही पॅसेंजर आहेत किंवा गाडीची जी बॉडी आहे तिला डायरेक्टली तो धक्का बसतो आणि त्यामुळे डॅमेजेस जास्त होतात आणि म्हणूनसाठी बंदी केलेली आहे। दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी एअरबॅग आहे त्या एअरबॅगचे सेन्सर या ग्रिल गार्डमुळे ज्यावेळेस इम्पॅक्ट होतो ते पूर्ण कार्यक्षमतेने काम करत नाही काही वेळेला ओपन होत नाहीत किंवा काही वेळेला अगोदरच ओपन होतात आणि यासाठी म्हणून या ग्रिल गार्डवर बंदी आणलेली आहे। आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या ग्रिल गार्डमुळे मागील काही कालावधीमध्ये रस्त्यावर ज्यावेळेस ॲक्सिडेंट झालेला आहे तर या ग्रिल गार्डच्या लोखंडी बारमुळे किंवा अँगलमुळे किंवा त्या ठिकाणी असलेल्या पाईपमुळे अनेक पादचारी मृत्युमुखी पडलेले आहेत किंवा मोठ्या प्रमाणाचं त्या ठिकाणी त्यांना इजा झालेली आहे। सायकलस्वार असेल पादचारी असेल दुचाकी व हलकी वाहन असेल यांचं नुकसान झालेलं आहे आणि ह्या ग्रिल गार्डमुळे अपघातामुळे होणारं नुकसान हे जास्त दुसऱ्याला होतं थर्ड पार्टीला होतं आणि यासाठीसुद्धा या ग्रिल गार्डला बंदी केलेली आहे। आता ह्या ग्रिल गार्डमुळे जे मोठे अपघात होतात त्या मोठ्या अपघातामुळे जी गाडीची जी चासीस आहे तिला जास्त प्रमाणात त्या ठिकाणी धोका संभवतो ती बेंड होण्याची चान्सेस जास्त असतात कारण का जो इम्पॅक्ट आहे तो इम्पॅक्ट त्या ठिकाणी डायरेक्टली चासीसला मिळतो त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं
जे कोलिजन आहे, जे धडकण्याचा त्या ठिकाणी जो फोर्स आहे तो फोर्स कुठेही मायनस होत नाही, कमी होत नाही, तो डायरेक्टली चॅसिसला मिळतो। आणि यासाठी म्हणून त्या ग्रिल गार्डला आता बंदी केलेली आहे कायद्याने। तर विद्यार्थी मित्रों, आज आपण गाडीवर संरक्षणासाठी जी काही इक्विपमेंट्स आहे त्या इक्विपमेंटपैकी जे ग्रिल गार्ड आहे ते पुढील बाजूने कसं बसवतात त्याची कृती पाहिली। आपल्याला काही याबद्दल शंका असतील, काही प्रश्न असतील तर जरूर विचारा। आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या साठी मराठीमधून हे चॅनल आपण सुरू केलेलं आहे की जेणेकरून ॲटोमोबाईलच्या विद्यार्थ्यांना आणि इतर ॲटोमोबाईलशी संबंधित असलेल्या व्यूअर्सला किंवा पाहणाऱ्यांना ॲटोमोबाईलमधलं जास्तीत जास्त ज्ञान मिळावं यासाठी मराठीमधून आपण हे चॅनल सुरू केलेले आहे। तर हे चॅनल सुरू राहण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करून कृपया हे चॅनल सबस्क्राइब करा आणि घंटी वाजवून आपलं मत प्रदर्शित करा। धन्यवाद।